बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोमेच्या बडव्यान मरियेक बरी कबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बेन गर्भेस्त झाली. नमान मरिये तुमकर पेन भरले, सोमे तुझे सुवाय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची देवाच्या माय, आम्हा विनंती खातीर करत आणि विनंती आमच्या कर, अमृताच्या आता आणि वेळार आमच्या आमेन. आपले सोम्याचे साखर तुझ्या सौदापणे तुझं ते तर मी जाव नमान मरिये तुमकर पेन भरले, सोमे तुझे सुवाय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाच्या देवाची माय, विनंती करत आणि आमच्या अमृताच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो. आणि आमच्या आणि मदन आमच्या जिवलो. मध्ये जीवेला. नमान मरिये कुरपेन भरले, सोमे तुझे सुवाय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आम्हा विनंती करत आणि आमच्या अमृताच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्यात कमी पोहोचून शकते. माघ्या ये सम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर त्या पुतान ख्रिस्त आमच्या मनुष्यपण घेतले आम्ही समजला. तशा समजला कष्ट आणि कष्टाने कुसारी आनंद कमी आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही म्हणतो त्यास ख्रिस्ता आमच्या सम्यामुळे फाळता. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या राखण्या जैन वाखादला तुझ्या ताबेन तुझी मक्कूस राख संभाळ आणि सलई आमेन. शासनाचा विषय दितांका येस आणि निरंतर प्रकाश संचार संपदी विषय आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेले आमच्या जुजात आमकार संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडियम कमका आधार दे समी देव तंका फरमाव दे म्हणून परतून मागता आणि तू ये सर्गावेल्या फौजीच्या कुवारा आत्मे विभाडन संसारा विसरल्या सैताना आणि त्याच्या हरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवेन यम खोडाक लुटून घाल आमेन. सत्मानता देवा सर आणि जेजू ख्रिस्त त्याच्या एकलाच पुता आमच्या सुमिच्या जो पवित्र आत्म्यावर तिसऱ्या दिवसा मल्ल्यांतलो जीवन जालो प्रगार थैतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसुबी करून तो येतो सत्मानता पवित्र पवित्र सुले भक्तांसु एकता भक्तांचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येऊ, तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. नमान मरिये तू कृपेन भरले, स्वामी तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय, विनंती कर आता आणि आमच्या अमृताच्या वेळार. नमान मरिये तू कृपेन भरले, स्वामी तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आम्हा विनंती कर आता आणि आमच्या अमृताच्या वेळार. आमेन. नमान मरिये तू कृपेन भरले, स्वामी तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय, विनंती कर आता आणि आमच्या अमृताच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. आणि सदा सर्वदा आमेन. एक घडी बोर या सकाळींच्या वेळात
आमचे दोळे आम्ही दंप्या. दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. या बुधवाराच्या दिसा त्या देवाक आमी अर्घां देवया. आणि एक दीस ताणे आमकां दिला आणि एक एक्स्ट्रा दीस ताणे आमकां फावो केला आणि एक ग्रेस एक्स्ट्रा दीस ताणे आमकां फावो केला आणि एक बोनस एक दीस आमकां ताणे दिला. या संवसारांत आमी जियोचे एक मिनिटा एक घडी ती जावन आसा ताची काकूळट. ती जावन आसा ताची काकूळट. ताची काकूळट न्हय जाल्यार आमी कांयच न्हय. आमी कांयच न्हय. देवाचें उतर म्हणटा मनीस एका तणा बरी आज वारे मारता, वादळ मारता, जावंक पुरो ते तण आड पडता. तसलें आमचें जिवीत जावन आसा. आज हें जिवीत दिल्ल्या त्या स्वाम्याक अर्घां देवया. आमी चिंता आमच्या जिवितांत सुमार कश्ट आसात. आमी हेरांक पळोवन आमचे जिवीत जड्ज करता. आमी हेरांचे जिवीत भायल्यान मात्र पळयता. भितरल्यान ती कितें अनुभव करतात ते तांकां मात्र कळटा. ह्या थोड्या तेंपांनी मस्त कितले कॉल आमकां येतात. आमी उलयता तांचे कडेन. तांचे कश्ट पळयतना आमचे कश्ट कांय न्हय. आमी चिंता आमचेच कश्ट चड आसात. आज आमी त्या स्वाम्याक अर्घां दिवंक जाय. कित्याक आमच्या जिवितांत कश्ट आसात वय, तरीकी त्या कश्टांच्या वेळार आधार दिवंक तो आमचे स्वामी आसा. त्या कश्टांच्या वेळार तोच आमकां चलोवन व्हरता. देवूच आमकां हर एकल्यांक चलोवन व्हरता. आमी हर एका दिसा त्या स्वाम्याक म्हणूंक जाय. Psalm 119:133 तुवें बसायलाय त्या प्रमाणे म्हजी पावलां सांबाळ. या बुधवाराच्या दिसा म्हज्या सम्या जेजू जिवे उतर जावन आसच्या, दैवीक शब्द जावन आसच्या म्हज्या जेजू, या बुधवाराच्या दिसा तुवें बसायलाय त्या प्रमाणे म्हजी पावलां सांबाळ. या बुधवाराच्या दिसा कसलेच वाईट म्हजेर जैत वरिना जावं. हांव तुजेर पातयेता. Psalm 119:114 तू म्हजो आसरो आनी म्हजी ढाल. तू म्हजो आसरो आनी म्हजी ढाल. तुज्या उतराचेर हांव म्हजो भरवसो दवरता. तू म्हजो आसरो, तू म्हजे ढाल. तुज्या उतराचेर हांव या बुधवाराच्या दिसा हांव भरवसो दवरता. Psalm 91:1 जो मनीस परमोन्न देवाच्या आश्रयांत रावता आनी सर्व पदवेदाराचे सावळेंत वस्ती करता. आज आमी सगळ्या काळजान आमच्या संपूर्ण भावार्थान आमी ताच्या आश्रया खाल वेता सांगी
ताच्या आश्रयाखाल आम्ही रावत्या सांगी. जर आम्ही ताच्या आश्रयाखाल आम्ही आज रावता तर आज आम्ही ताका म्हणू शकता, तू म्हजो आसरो आनी मुजे कोटे, तू म्हजो देव, तुजेर दवरता म्हजो विश्वास. आज तो तुका निवारतलो शिकाराच्या पासांतलो, मरणांतीक पिड्यांतलो. आज ताच्या पाकाट्या पंदा आमकां हर एकल्या कश्ट मेळटा ह्या बुधवाराच्या दिसा. आज विश्वासी आमी. आज एक कोंबी कशे आपल्या पिलांक आपल्या पाकाट्या पंदा आराम धरता, तशे तो देव आमकां आराम धरता. ताच्या पाकाट्या पंदा आमी खंयच्याय सैतानाच्या त्या पासान पडतल्या बरे. जाता जाल्यार आमचे माईक अनम्यूट करया. जाता जाल्यार आमचे माईक अनम्यूट करया. दोनी हात आमचे वयर उबारया. दोळे आमचे तांपया. वेळ घट्ट थरान त्या आमच्या आश्रयाची, आमच्या खडपाची, आमच्या भद्र खोट्याची आम्ही स्तुती करया. हालेलुया, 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 राईट पायाच्या पंधल्या सायडीन कोणाक दुख आसा ते चिरल्या परी तुका दुख आसा, जेसू तुका याकडे आपण आसा. हालेलुया, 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 समाजाचे सकत वळण येते असा, पवित्र आत्म्याचे सकत जमतेचे याकडे वळण येते असा. अनॉइंटिंग स्वीकार करा, अनॉइंटिंग स्वीकार करा, स्वीकार करा, अनॉइंटिंग स्वीकार करा. दोन्ही हात वयर उभारले. आत्म्याचे सकत देव देते असा. अनॉइंटिंग याकडे स्वीकार कर. दोन्ही हात वयर उभार. हालेलुया, हालेलुया, समाधान तुका याकडे प्राप्त होते. हालेलुया, हालेलुया, जेसू मग तुझ्या मुखार रावण असं याकडे जेसू तुझ्या मुखार जेसू तुझ्या मुखार असा. जेसू तू असल्या त्या कुडात याकडे हजर असा. कंटिन्यू स्तुती कर, कंटिन्यू स्तुती कर, कंटिन्यू स्तुती कर. हालेलुया, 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 हालेलुया,
Hallelujah, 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 hallelujah. स्वभावाने मी तुका दुखायला स्तुती करू न देतना पावसाने काळज तो बरी करता आणि त्यांचे घाई तो बांधता आज तुका दुखयल्यान बोक्षी समर्पण दे जेसू तुझ्या जीवितांत ताची कृपा वाढयतेसा हालेलुया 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 त्यांच्या शिराने असले दुःख जेसू आपण नसा हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 Jesus. hallelujah, ये hallelujah. गरीबोर आमच्या दोळ्या आम्ही तमत्या ये गरीबोर आमच्या दोळ्या आम्ही तमत्या दोन्ही हात आमच्या उस्क्यार उगते दवरया Psalm 46:10 शांत राहा आणि जणाचा हंस देव म्हणा शांत राहा आणि जणाचा हंस देव म्हणा एक गडीपूर शांत राहा त्या सोम्याची सकत फळून येते असा या घडी तुका स्पर्श करते असा तुझ्या भुगलेल्या सुवास तू सांगते असा हांव एकसुरी आणि जेजू सांगते असा हांव तुझे संगत असा हांव तुझे संगत असा I'm with you, my child. I have loved you with an everlasting love. अवे मुझे काकुळ तुझ्याकडची पाठी कान घेऊन मुझे काकुळ त्याचे डोळे काकुळ त्याची नदर तुझ्या वयली हांव काढणार कोणा गोमट्याच्या फाटल्यान दुःख असा जेजू तुका आपण असा सांग जेजू हांव तुजो मोग करता जेजू हांव तुजो मोग करता सांग तोंड उक्ते कर सांग जेजू हांव तुजो मोग करता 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 ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताचे तुमच्या सोम्याने सडोंदरा जेजू ख्रिस्ताचे पुढे मोने देव आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या फरीकपणापासून आयती दिसाचे सगळे आमचे काम सगळे आमचे येवजण्यो त्या सोम्याच्या हातान समर्पण देव
असे उतर सांगा त्यामुळं 3 पटी घट्ट तळान क्लेम करूया. Isaiah 58:11 Isaiah 58 सर्वेस्पर 11 तुमका सर्वेस्पर सदांच तुमका वाढता सदांच खयतलो. वाढता तुके खयतलो. करडे भयन तुके तुमका करडे भयन दोषी तुमका करतलो दोषी आणि करतलो तुमचे कुडी आणि तुमचे घटाय कुडी दितलो. घटाय तुम्ही दितलो. एका शिंपले तुम्ही एक भागीसारखे शिंपले जातल्या. भागीसारखे केदीस जातल्या. सुपन केदीस असना तसले जरी सुपवासना सारखे. तसले जरी सारखे. Isaiah 58:11 सर्वेस्पर तुमका सर्वेस्पर सदांच तुमका वाढता सदांच खयतलो. वाढता तुके खयतलो. करडे भयन तुके तुमका करडे भयन दोषी तुमका करतलो. दोषी आणि करतलो. तुमचे आणि तुमचे कुडी कुडी घटाय दितलो. घटाय तुम्ही एका दितलो. शिंपले भागीसारखे जातला. केदीस शिंपलेले सुपन असना भागीसारखे तसले जरी सुपवासना सारखे. तसले जरी सारखे. Isaiah 58:11 Isaiah सर्वेस्पर तुमका 58:11 सर्वेस्पर सदांच तुमका वाढता सदांच तुमका खयतलो. वाढता सदांच तुके खयतलो. वाढता करडे तुके भयन खयतलो. करडे तुमका भयन दोषी तुके तुमका करतलो. करडे दोषी आणि भयन तुमचे करतलो. तुमका कुडी घटाय तुमचे दितलो. कुडी घटाय कुडी दितलो. घटाय शिंपले दितलो. भागीसारखे शिंपलेले जातल्या. भागीसारखे केदीस शिंपले जातल्या. सुपन भागीसारखे असना केदीस तसले जातल्या. जरी सुपवासना केदी सारखे. तसले जरी सुपनासारखे सारखे. तसले जरी सगळ्या सारखे. स्त्रियो सांगा त्यामुळे म्हणूया आमची आणि आमच्या सगळ्या आणि आमची सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर संसाराची बापा. काकूळत काकुळत कर. कर बाप्पा. Jesuच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमच्या आमची आणि सगळ्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची संसाराची कर बापा. काकूळत काकुळत कर कर. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमच्या आमची सगळ्या आणि आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकुळत संसाराची संसाराची कर बापा. काकुळत काकूळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकुळत कर संसाराची संसाराची बापा. काकूळत काकुळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमच्या आमची आणि सगळ्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची संसाराची कर बापा. काकूळत काकुळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर संसाराची बापा. काकूळत काकुळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकुळत कर संसाराची संसाराची बापा. काकूळत काकुळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमची आमच्या सगळ्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर संसाराची बापा. काकुळत काकूळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमच्या सगळ्या आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची संसाराची कर काकुळत बापा. काकूळत कर कर बापा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशावा रिफात आमची आणि आमच्या आमची सगळ्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर संसाराची बापा. काकुळत काकूळत कर कर बापा. बाप्पा. ससनाच्या बाप्पा ससनाच्या हाऊ बाप्पा तुका हुंका आमच्या पेटे भेटीतो तो बाप तुझ्या ती देवोबाच्या योगाच्या ती पिताची पिताची योगाच्या सगळ्या आमच्या पिताची सुमी आणि सुम्याच्या आमच्या सुरुंदराची सुमी आणि सुंदराची जेजूसाठी कूड सुंदराची आणि फूड आणि रगत रगत आत्मा ओढ आणि आणि आत्महत्या रगत देव आमच्या आत्माने देव. सगळ्या पक्कांच्या आणि संसाराच्या सगळ्या पापांच्या पक्काच्या संसाराच्या आणि परिपूर्णपणापासून पक्कांच्या सगळ्या संसाराच्या परिपूर्णापासून पक्कांच्या परिपूर्णापासून सगळ्या कोर्टाचे केस जागाचे समस्ये विसाचे समस्ये एम्प्लॉयर आणि केस केला जांग प्रो रिलीजाचे समस्ये जांग प्रो सांभाळ देतात नात कामाकडे कष्ट ते असतात दग देते असतात नाव पाड करते असतात सगळे सोम्याच्या तान समर्पण दिव्या कोणे घर बाडाक दिले आता त्या बाडोतरी घर सोडणं सण सांग पुरो कितले जण जागो सेल करून ट्राय करण्यासात जागो सेल जाऊन असताना घराक बड्याचे मिळतात ना सगळे सोम्याच्या तान समर्पण दिव्या सांगा त्यामुळे नेवता 3 पटी क्लेम करूया जरमाया 119 ती सगळे तुझे सगळे विरोध तुझे ते विरोध असले सगळे असलेली कधीच तुझे तुझे विरोध कधीच जैत तुझे असलेले वचली वचना ना चिन्ह कित्याक तुका निवारो हाव तुझे सवय सगळ्या आसा आवडीत आता तो ते सर्वेस्पर तो सर्वस्व जरमाया 119 यरमाया जेव्हा 119 सगळे तुझे सगळे विरोध सगळे तुझे तुझे असले विरोध असलेले असते कधीच तुझे जैत कधीच वचली तुझे जैत कित्याक वचना तुका तुका निवारून हाव निवारून तुझे हाव तुका सवय तुझ्या आसा निवारून सवय हाव तुझ्या आसा सवय तो सांगले तो करता सर्वेस्पर जरमाया Jeremiah 119 ती 190 सगळे सगळे तुझे तुझे सगळे विरोध विरोध तुझे असले असलेली विरोध असले कधीच तुझे कधीच जैत जैत तुझे वचना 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 कित्याक तुका तुका निवारून हाव तुका निवारून निवारून हाव हाव तुझे तुझ्या सवय निवारून आसा सवय सवय सांगले आसा करता तो सर्वेस्पर सगळे दादले सांगता म्हणून या जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार आमची आणि जेजूच्या कठीण तुझ्या कष्टांच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार पार ते सगळ्या जेजूच्या कठीण तुझ्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावा कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पार पार आमची आणि जेजूच्या कठीण तुझ्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावा पशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची कापून जेजूच्या जेजूच्या कठीण तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या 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 पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार पार आमची आणि सगळ्या संसाराची कापून जेजूच्या जेजूच्या कठीण तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या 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 पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार पार आमची आणि सगळ्या संसाराची कापून जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार पार आमची आणि जेजूच्या कठीण तुझ्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या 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 पश्चावा पशावामध्ये पशावामध्ये पार पार आमची आणि सगळ्या संसाराची कापून जेजूच्या कठीण जेजूच्या तुझ्या कष्टांच्या कठीण कठीण पश्चावा कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पार पार सगळ्या संसाराची कापून जेजूच्या कठीण जेजूच्या तुझ्या कठीण कष्टांच्या कठीण पश्चावा कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पार पार
आमच्या आणि सगळ्या संसाराची कापून कर बापा. ससनाच्या बाप्पा ससनाच्या हम बाप्पा, बडीता हम बडीता, प्रति मगाच्या पुताची आणि सुरेंद्राचे सुख्रिस्तशी आणि रगत आत्माने देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्का कितले जण कामाच्या समस्या असतात, कितले जणांचे मायग्रेशन अप्लाय केला, PR अप्लाय केला, कितले जण जांग पुरो, कितल्यांना टर्मिनेट केला, विंगड समस्या, कितल्यांना फायनान्शियल प्रॉब्लेम कस्टमर असतात, लोन फारीक करू जायना, VMI भरूक जातात ना, कितले जणांचे इन्क्रिमेंटापासून मागून असतात, प्रमोशनापासून मागून असतात, नव्या कामापासून मागून असतात, सगळ्यांक सुम्याच्या तान भेटून दिव्या. कितले युवा जण आज काम नसताना असतात, कितले जण घरात सगळ्यांक काम ना, सगळ्याचे काम केला, विशेष तांकां सगळ्यांक सुम्याच्या तान समर्पण दिवन येऊ तर 3 पटी गट्ट तान क्लेम करूया. जोब 42:2 तू सगळे करूंक तुका कांय साध्य नाही म्हणून जोब 42:2 तू सगळे करूंक आणि तुका कांय साध्य नाही म्हणून जोब 42:2 सगळे करूंक आणि तुका कांय साध्य नाही म्हणून सगळ्यो स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. ससनाच्या बाप्पा प्रति मगाच्या पुताची तुमच्या समय आणि सुरेंद्राचे सुख्रिस्ताची आणि रगत आत्माने देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्का या सोत्या कणान समर्पण मग या हर एका पिढेस तांग समस्या समर्पण देव्या. कॅन्सर, TB, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीज, किडनीच्या समस्ये, लिव्हरचे समस्ये, पाठीच्या कणाची दुःख, PCOD प्रॉब्लेम, पॅनक्रियास इश्यूज, स्पॉन्डलोसिस, डिमेन्शिया इश्यूज, सगळ्यांक समस्या समर्पण. स्किन एलर्जी समस्या तर भेटून देऊया. कितले जण हॉस्पिटल सिरियस असतात, ICU असतात, व्हेंटिलेटर असतात, कितले जणांची सर्जरी असा, कितले जणांचे कुडीत मेडिसिन काम करतात ना, सगळ्यांत सुम्याक लगी समर्पण देऊन ताचे काकूट मागून येऊ तर सांगता म्हणून 3 पटी क्लेम करूया. Psalm 41:3 पिडेन पण भलायकी देताय. 41:3 पिडेन पण तू तका भलायकी देताय. Psalm 41:3 पिडेन पण सगळे दादले सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये
आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पश्चात कष्टांच्या पशाव मरे पास. आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चात पशाव मरे पात. आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पश्चात कष्टांच्या कष्टांच्या पशाव पशाव मरे मरे पात. पास. आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चात पशाव मरे मरे पात. पास. आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या त्या कठीण कष्टांच्या कठीण पश्चात कष्टांच्या कष्टांच्या पशाव पशाव मरे मरे पात. पास. आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. शासनाचे बाप्पा शासनाच्या हा बापा बडेता उद्धार बाप पिता ते तुझ्या तान घरात मुगाच्या आमच्या सम्या आणि सम्या आणि सुगंध राज सुगंध येशू राज आणि ख्रिस्त सुगंध राज सगळ्यात दानी अतुलनीय दादा देवता त्यांनी सगळ्या संसाराच्या च्या पापाच्या आणि पातळीवर सगळ्या परिपणाचा संसाराच्या या अकराच्या खणात आमच्या भुरग्यांक समाजात समर्पित दिव्या आज कितले भुरगी शिकपात असकत सात कितले भुरगी अस्क जावन सात कितले जाणा अस्कत कायच्या पातकांत बुडोवन सात ड्रग्सच्या गुलामपण आसात खंयच्या एडिक्शन आसात वायट संगतपण आसात वायट रिलेशनशिप आसात कितले भुरगी आलशी समाजात समर्पण दिवन मागया कितले जाणा काही कामाक गेल्ल्याकडे सेट जावंक जातात ना हर एका 3 महिन्याक एक पटी ते काम चेंज करतात समाजात भेटन दिव्या कितले जाणा आज जांग पुरो विंगड विंगड आंतरिक घायानी कष्ट आसात पापसली काळजां तो बरी करता आणि ताचे घाई तो बांधता आज घाई बांधतलो देव पापसली काळजां बरी करतलो तो देव तांचे काळजां तो स्पर्श करून दे आपलो स्पर्श करून दे विशेष आणि मग कितले जण भुरगी एक्झाम वेळा सीक पडतात समाजात समर्पण दिव्या माग्या बारूक 4:21 मुझे भुरग्यानो धैर्य घ्या देवा कुलमर आणि तो तुमका जबरदस्त दुश्मनाच्या हातांत सोडयतलो आज माग्या जावंक पुरो भुरगीं शिकपात हुशार आसात पण एक्झाम टायमारच सीक पडतात आणि त्या वरवीं ती मार्क्स सोडून येतात फेल जातात जावंक पुरो आज मागूंक जाय 1 Corinthians 3:16 तुझी कूड देवाचे मंदिर देवाचो आत्मो तुझे थंय येता देवाचो आत्मो 2 Corinthians 3:17 देवाचो आत्मो जी येता तो ती कूड स्वतंत्र जावन आसा आज माग्या आज जावंक पुरो भुरगीं खंयच्याय जावंक पुरो काळोखाक भियेतात एकसुरपणान भियेतात विंगड संगतीन भियेतात भे देवा तावन येना म्हाका उडस आसा सुमार वर्स आदी 2007 या 8 इसवेन एक हिंदू चेडो अनभवर्ती चेडो ते अनभवर्ती चेडो बरे हुशार चेडो बोर्ड एग्जाम लागी आयली एग्जाम लागी येताना ताणें सीक पडचे आमी एका मागण्याच्या व्यक्ती लेगी आपणून गेले कळून आयले आंतरिक गाय आणि तेजे पासून मागले ते सगळ्या आंतरिक गायातून ताका बरेपण मेळ्ळे आणि बऱ्या मार्क्सांनी ते पास जाले आज समाजात समर्पण दिवन मागया आज आम्ही त्या देवाचे भुरगी विंचून काडले भुरगे आज आमच्या जिवितांत भियाक अधिकार ना आमच्या भुरग्याच्या जिवितांत असल्या भियाक अधिकार ना विशेष मागया सोमी त्या भुरग्यांक पवित्र ज्ञान बरो दी जाणवायेसाने समजून सोत्म बुद्धीसानी पदवे सोत्म सुरेस्पराच्या शाणेपणासाने भिरांते सोत्म तांचे वेळ रास करून दे कितले भुरग्यांक सैरीक मेळतात ना कितले भुरगे कन्फ्यूज आसात तांकां सोम्याच्या भेटन दिव्या समर्पण दिव्या ह्या कितले जाण युट्यूबाचेर मागोन आसात या झूमाचेर मागोन आसात जुलियन मस्करेनस सिरिल फर्नांडीस सुझन रॉड्रिगस लॉरेन्सिया फर्नांडिस Maria Lobo, Laurencia Fernandez, Priscilla de Souza, Lily Furtado, Sabina Fernandez, Shanti Pinto, Mercy Rodriguez. या हर एकल्याच्यो गरजो सोम्याच्या तान भेटन दिव्या समर्पण दे विशेष तरान
रीना म्हणल्या बहिणीचे सगळं गरजो समर्पण दिव्या. एका बहिणीचे किडनी डॅमेज झाल्यात आणि मस्त स्लोली काम करण्यासाठी प्रोटीन आणि क्रिएटिन लेवल मस्त हाई असा. आमच्या सुम्याका साहस झाले की तेच ना सुम्याच्या त्या समर्पण दे. सुमी त्याका स्पर्श करून दे, आपटून दे. माग्या विशेष रान एकलो भाऊ त्याचे पासपोर्ट रिन्यूवल गलुक होते असा सुम्याच्या त्या समर्पण देव्या. माग्या एका बहिणी समर्पण दे विशेष फायनान्शियल प्रॉब्लेम होता सुटका मेळच्या पासून. माग्या 2 सिव्हिल आयडी वेगळी मेळच्या पासून मागून असतात. माग्या सिंड्रेलाच्या सगळ्या गरजा पासून एकला भाऊ सॅलरी इन्क्रिमेंट पासून मागून असा. एलिन म्हणल्या भुरग्याक समस्या समर्पण दिवा. 2nd स्टेज कॅन्सर. लेहा म्हणल्या भुरग्याक समस्या समर्पण दिव्या. कॅन्सर पिडेन कष्ट असा. आज विशेष रान किती जण बर्थडे अनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात तांकां समस्या समर्पण दिव्या. माग्या सिल्विया म्हणल्या बडेचे पेट स्कॅन रिपोर्ट नॉर्मल येऊनच्या पासून माग्या रायना, जियाना, जानिक, विजय, हेनरी, मार्गरेट, क्रिस्टन, मिल्बर्न, हिल्डा, लीना, मेल्विन, शरल, सोनल, टेरेसा, दिव्या, रॉनी, जितेश, अरुण, वाज, डेरिल, इवेत, आयरिन, रोजारियो, जेसिंता, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, एंडी, जेनिसिया, जिशर, सिंड्रेला, जेम्स, जॉइस, माइकल, जूलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, किशोर, वीडा, कैल्विन, कैटलिन, लारिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योति, लीना, वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, लुसिटा, अग्नेलो, रूथ, रीस, लेतिशिया, रॉयस्टन, नैन्सी डेसा, आशीष, प्रदीप, प्रतिष्ठा, प्रवीण, जॉन, प्रिया, अनिल, अग्नेलो, सिल्विया, सनसिया, एरन, ऑस्टिन, विक्टर, रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हल, सविता, अनिल, ग्लोरिया या हर एकल्याक सुम्याच्या हातान भेटून दिव्या. आणि मग या सुम्याचे स्पर्श तांकां मेळचे पासून हर एक तांच्या गरजांक सुम्याच्या समर्पण दिव्या. गीता, अरुण, एरन या भुरग्या सुम्याच्या समर्पण दिव्या. सगळ्याक सुम्याच्या समर्पण दिवन विशेष समर्पण आमच्या आख्खे पैसे आमच्या बोबुक्या बापसेबा सगळ्या बिस्पांक काढला याजक बा दरपणी सगळ्या लायकांक सगळ्या मिशनरी आमचे सगळे मागण्या जमत आमच्या सगळ्या मागण्या जमत सगळे मांडवळ समाजात भेटून दिव्या. सांगा त्या म्हणून या उत्तर 3 पटी क्लेम करूया. Psalm 32:8 हांव तुका शिकवण दितलो. हांव तुका शिकवण दितलो. Psalm 32:8 हांव तुका शिकवण दितलो. सगळे सांगा त्या म्हणून घट्ट तळा म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी सगळ्या संसाराच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी आमच्या कष्टाच्या पश्चामरी जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी आमच्या सगळ्या संसाराच्या पश्चामरी जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी आमच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी आमच्या सगळ्या संसाराच्या पश्चामरी जेजूच्या कठीण कष्टाच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी आमच्या सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी आमच्या सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी आमच्या सगळ्या
हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कल्पना. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, भाग्यवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुलते. देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला. हालेलुया, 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 वडला संख्या काकोनडलाय आज ही तुझी त्यांच्या देवालाय आजच्या दिवशी तुझ्या महिमेपासून जेव तुझ्या महिमेपासून त्यांच्या नामांच्या जीवितात आणि हातींचे हरियक कामाचे वावराचे तुझे आशीर्वाद घाल आजी सत्यम तंदूरचे भूपत अमल रखे मोजतली त्यांच्या हरियक कामाचे त्यांना जैतलं बाई आज विषयी कितल्याला बिझनेस आणि हरियक समर्पित कितल्यांचे बिगड बिगड कष्ट कितल्यांच्या जाग्यार आयुष्यात रावल्या त्यांचे काम होऊ जाते नावात सगळं पडतात पाहू दे देवच्या पवित्र नावात आमेन आमेन नमान मरिये कुरपेन बरले सुमित जेसु वैसा स्त्रियामित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या Praise the Lord. Yes. कितले जण तुम्ही या लाईनी जॉईन झाला युट्यूबाचेर या झूमाचेर आमचे लिंक हर एका दिसा ऍटलिस्ट 10 जणांक म्हणे दडा जांग परत 1 दीस पळयनात 2 दीस पळयनात आम्ही सोम्याची सुवात तयार करायला जाऊन आम्ही पाठी उरचे नाही आम्ही हर एक दिसा प्रयत्न करचे म्हाका उडस असा लॉकडाऊन टाइमार जेन्ना डिवायन युकेचे मागणे सुरू जाल्ले त्या वेळार आमकां केन्ना लिंक मेळोंक सुरू जालें 2 दिसा उपरांत एका दिसा आमी धाडूंक सुरू केलें सुमार एक अर्दो घंटो जातलो आमकां धाडूंक तेन्ना ब्रॉडकास्ट लिस्टांनी नातले आमी डायरेक्ट ऍटलिस्ट एक 250 जणांक बसून एक अर्दो घंटो बसून सगळ्यांक धाडचे आसले ते लिंक धाडचे आसले सगळ्यांक धाडचे आसले आमकां गोत्तू ना कोण पळयतात कोण पळयनात थोड्यांनी आमकां रिप्लाय केली आमकां नाका धाडचे नाका म्हणून आणि थोड्यांनी काय रिप्लाय करू ना सुमार तेंपा उपरांत एक रिप्लाय करू सुरू केले आमी तुवें मस्त देव बरें करूं तुवें आमकां धाडल्याक आमकां मस्त बरेंपण जालें ह्या मागण्यान म्हणून कोण पळयतात कोण पळयना आमकां गोत्तू ना आमी मागया आणि हेरांक धाडया खंडीत जावन देव तांच्या जिवितांत ती काम करतलो तशेंच कोणाक आमकां टेस्टामनी धाडूंक आसा या पेटिशन धाडूंक आसात 9900332411 या नंबराक तुमची पेटिशनां तशेंच तुमचे टेस्टामनीस तुम्ही धाडया कितले जाणांक ह्या मागण्याद्वारे कितले जाणां बरेंपण जाला तुम्ही आनीक टेस्टामनी धाडूना तुम्ही धाडया सोम्याच्या महिमेपासून देव आनीक दोडत्या मापार तुमचे बेसांव घालतलो तशेंच हर एक दिसा सांजेर इंडियाचो टायम 10 ta 11 वरां कुवेटचो टायम 7:30 ta 8:30 आणि दुबईचो टायम 8:30 ta 9:30 आमची इंटरसेसरी मागणी आसा तुम्ही जॉईन जाया आणि हेरांक तुम्ही सांगा कोणी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करूना सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही शेअर करा देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Hey, brother. Thank you, brother. Thank you, brother. Yes. Praise the Lord.